आता आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 2 सिंप्लीफाय. त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन, x प्लस वाय द होल क्यूब मायनस एक्स मायनस वाय द होल क्यूब. आता इथे आपल्याला कसं दिसतं आहे, ए क्यूब मायनस बी क्यूब या फॉर्ममध्ये दिसतं आहे. तर त्याचे आपण जसे फॅक्टर्स पाडतो आहोत तसेच आपण ह्याचेसुद्धा फॅक्टर्स पाडणार आहोत. म्हणजेच काय की पहिल्या ब्रॅकेटमध्ये ॲज इट इज आपण जे काही आहे ते लिहिणार आहोत. म्हणजेच एक्स प्लस वाय मायनस एक्स मायनस वाय ब्रॅकेट क्लोज. सेकंड ब्रॅकेटमध्ये आपण लिहिणार आहोत ए स्क्वेअर मायनस आहे म्हणून प्लस ए बी प्लस बी स्क्वेअर बरोबर आहे. म्हणजेच फर्स्ट याच्यामध्ये काय आहे, एक्स प्लस वाय आहे. मग आपण लिहिलं एक्स प्लस वाय द होल स्क्वेअर प्लस एक्स प्लस वाय इंटू एक्स मायनस वाय प्लस एक्स मायनस वाय द होल स्क्वेअर. कारण सेकंड ब्रॅकेटमध्ये काय आपलं एक्स प्लस वाय. आता सगळ्याची उत्तरं आपण काढणार आहोत. एक्स प्लस वाय एक्स मायनस वाय ह्याचे ब्रॅकेट्स जे आहेत ते आपण ओपन केले आहेत. म्हणजे आपलं ते काय मिळालं, फर्स्ट ब्रॅकेट आपण ॲज इट इज देऊन घेतलं एक्स प्लस वाय. बाहेर मायनसची साईन आहे म्हणजे आतमधल्या सगळ्या साईन्स ज्या आहेत त्याच्या अपोजिट साईन आपल्याला लिहायची आहे. एक्सला इथे कोणती साईन आहे म्हणजे प्लस आहे, मग त्याचं होईल मायनस मायनस एक्स. इथे मायनस वाय म्हणजे त्याचं होईल प्लस वाय. म्हणजे इथे आपलं उत्तर काय मिळालेलं आहे, एक्स प्लस वाय मायनस एक्स प्लस वाय. आता सेकंड ब्रॅकेट आपण ओपन करून घेऊया किंवा सेकंड ब्रॅकेट्सचे आपण आन्सर्स देऊन घेऊया. फर्स्ट याच्यामध्ये काय आहे, एक्स प्लस वाय द होल स्क्वेअर. म्हणजे एक्स प्लस वाय होल द होल स्क्वेअरचं जे फॅक्टर्स आहेत ते आपण लिहिणार आहोत. ते एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स वाय प्लस वाय स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज प्लस. सेकंड याच्यामध्ये काय येते, एक्स प्लस वाय एक्स मायनस वाय यांचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. एक प्लस एक मायनस असेल तर आपण काय लिहितो, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. ते आपण इथे लिहून घेतलेलं आहे, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर प्लस. आता एक्स मायनस द होल स्क्वेअरचं आपला आन्सर लिहायचं तर ते आहे एक्स स्क्वेअर मायनस टू एक्स वाय प्लस वाय स्क्वेअर. आता सगळी आपल्या आन्सर्स लिहून झालेली आहेत. आता आपण ब्रॅकेट्स ऑफ करून घेऊया. तर इथे काय झालं, एक्स प्लस वाय मायनस एक्स प्लस वाय ॲज इट इज लिहून घेतलेलं आहे. सेकंड ब्रॅकेट आपण ओपन केला, फर्स्ट ब्रॅकेट ॲज इट इज लिहून घेतला, एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स वाय प्लस वाय स्क्वेअर. दुसरं आहे प्लस एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर ॲज इट इज लिहून घेतलं. बाहेर प्लस आहे म्हणजे आतमधला जो ब्रॅकेट आहे तो ॲज इट इज बाहेर येणार म्हणून लिहून घेतलं. प्लस एक्स स्क्वेअर मायनस टू एक्स वाय प्लस वाय स्क्वेअर. आता इथे जर काही आपला सेम दिसत असतील नंबर्स प्लस आणि मायनस झिरो आन्सर येत असेल तर आपण ते कटआउट करून घेऊया. जसं फर्स्ट ब्रॅकेटमध्ये आपलं काय दिसतं आहे, एक्स आणि मायनस एक्स. मग आपण एक्स आणि मायनस एक्स कट करून घेतलेलं आहे म्हणजे इथे फक्त काय राहिलं, वाय प्लस वाय राहिलेला आहे. त्याच्यानंतर इथे आहे प्लस टू एक्स वाय मायनस टू एक्स वाय कटआउट करून घ्या. इथे आहे प्लस वाय स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर कटआउट करून घ्या. म्हणजे इथे फक्त काय राहिलं, एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर म्हणजे काय झालं, थ्री एक्स स्क्वेअर. आणि इथे एकच प्लस वाय स्क्वेअर राहिलेलं आहे. इथे काय राहिलं, टू वाय राहिला. आणि इथे काय राहिलेलं आहे तर थ्री एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. ते आपण सेकंड याच्यामध्ये लिहून घेऊया, म्हणजे पुढच्या आपल्या स्टेपमध्ये लिहून घेऊया, 2y इन द ब्रॅकेट 3x स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. आता इथे आपण फर्स्टला ब्रॅकेट लिहिलेला नाही आहे, अगोदरचा ब्रॅकेट होता तर इथे आपण ब्रॅकेट ऑफ करून घेतलेला आहे कारण एकच नंबर राहिलेला आहे म्हणून. आता याचा अर्थ इथे काय झालेला आहे, 2y इंटू 3x स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज. म्हणजे 2yने आपलं सगळ्याला मल्टिप्लिकेशन करायचं, मग आपला आन्सर काय येईल, 2 3 6 x स्क्वेअर वाय. म्हणजे आन्सर येईल 6x स्क्वेअर वाय प्लसचं साईन ॲज इट इज 2y इंटू वाय स्क्वेअर. म्हणजे 2 1 2 वाय इंटू वाय स्क्वेअर इज इक्वल टू वाय 3. आपल्याला बेस सारखा असेल तर वरच्या इंडेक्सची आपण काय करतो, बेरीज करतो जेव्हा मल्टिप्लिकेशन असतं त्यावेळेला. म्हणून आपण 2 + 1 इज इक्वल टू 3, 2y³ असा आन्सर येईल. म्हणजे आपला आन्सर आला आहे 6x² y प्लस 2y³.
आता हेच आन्सर आपल्या दुसऱ्या पद्धतीने कसं काढता येईल ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला बघायचं आहे एक्स प्लस वाय द होल क्यूब मायनस एक्स मायनस वाय द होल क्यूब. याचा आन्सर तुम्ही ह्या पद्धतीने लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळणार आहेत. फक्त स्टेप बाय स्टेप आणि व्यवस्थित करा, कोणताही गोंधळ घालू नका. तर तुमचा आन्सर जे आहे ते 6x² y प्लस 2y³ येणार आहे. कसं ते दाखवते, तुम्ही ह्या पद्धतीने करा किंवा त्या पद्धतीने आन्सर करा. तुमचं आन्सर करेक्ट आहे, तुमचे टीचर्स तुम्हासाठी मार्क देणार आहेत. कारण ह्या ठिकाणी आपण फॉर्म्युले सगळे वापरणार आहोत. फक्त त्याच्यामध्ये काय होते की जवळजवळ सगळे फॉर्म्युले आपले वापरून होतात, म्हणजे -6 +6 त्याच्यानंतर 1 + 1 -, असे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युलेज वापरून होतात आणि म्हणून आपण त्याला मोस्ट प्रेफरेबल देतो. पण ह्या पद्धतीने जरी तुम्ही आन्सर काढलं तरी आन्सर तुमचं चुकणार नाही, तुमचे टीचर्स तुम्हाला मार्क देणार आहेत. आता बघूया एक्स प्लस वाय द होल क्यूबचा आपला आन्सर काय येतं. आपण फर्स्ट ब्रॅकेटमध्ये लिहून घेऊया फक्त एक्स प्लस वाय द होल क्यूबचा आन्सर. मग ते आपलं येतं x² + 3xy² + y³ फर्स्ट ब्रॅकेट क्लोज. मायनसची साईन ॲज इट इज, इथे साईन्सना खूप महत्त्व आहे. आता आहे एक्स प्लस वाय द होल क्यूब, मी लिहिलं x³ + 3xy + 3xy² - y³. ओके, आता जे आहे ते ब्रॅकेट्स ऑफ करून घ्यायचे. सेकंड स्टेपला मला फर्स्ट ब्रॅकेट ॲज इट इज लिहून घेतलं, x³ + 3xy + 3xy² + y³. बाहेर मायनस आहे म्हणजे आतमधल्या सगळ्याचे आपले साइन्स जे आहेत ते बदलणार. इथे आपण बघितलं प्लस x³ आहे म्हणजे तो झाला -x³, लिहून घेतलेलं आहे. हा आहे मायनस, तो झाला +3x² y, हा आहे प्लस, तो झाला -3xy² हा आहे मायनस, तो झाला +y³. आता आपल्याला काय काय दिसतं आहे ते कटआउट करून घेऊया किंवा सगळे एकत्र लिहून घेऊया आणि मग कटआउट करूया. x³ दिसतो आहे इथे, -x³ दिसतो आहे. इन द ब्रॅकेट लिहून घ्या x³ - x³, किंवा इन द ब्रॅकेट नाही लिहिलं तरी चालेल. पण इन द ब्रॅकेट लिहायचं असेल तर कोणता फॉर्म्युला वापरायचा तो मी तुम्हाला सांगते. सगळे जर ब्रॅकेट्समध्ये लिहिले तर प्रत्येक ब्रॅकेट्सनंतर आपल्याला प्लसची साईन द्यायची आहे. सेकंड ब्रॅकेट ओपन करायचा आहे आणि मग आन्सर द्यायचं आहे. आता इथे दिसते 3x² y, इथे दिसते 3x² y, सगळ्या दोन्हीला प्लसची साईन आहे. मग मी इथे लिहिलं 3x² y, पहिल्या आयला कोणती साईन आपण देणार नाही कारण प्लसची साईन आहे. मात्र सेकंडला आपण +3x² y लिहून घेऊया, प्लसची साईन टाकूया, ब्रॅकेट ओपन करूया. आता इथे आहे 3xy² आणि इथे आहे -3xy² लिहून घेऊया. पहिल्याची साईन लिहिणार नाही कारण प्लसची साईन आहे म्हणून, पण सेकंडची साईन आपल्याला लिहावी लागणार आहे. आता काय उरलेला आहे, y³ प्लसची साईन दिली, आतमध्ये y³ + y³ लिहिलं. आता इथे आपल्याला काय काय दिसतं आहे बघा, x² - x² जे आहे ते काय होईल, कटआउट होईल, म्हणजे आन्सर 0 येईल, लिहायची गरज नाही आहे. ठीक आहे, हां 3x² + 3x² y, बाहेर प्लसची साईन आहे म्हणजे आतमध्ये जे काही आपल्याला ते उत्तर लिहायचंच आहे. मग काय येईल, 3 + 3 6x² y ॲज इट इज. आपला नियम काय आहे, आपण काय म्हणतो, ज्या वेळेला व्हेरिएबल्स सारखे आहेत ते आपण त्यांच्या कोफिशियन्सची जी आहे ती प्लस करतो आहे. म्हणजे 3 + 3 6x² y, दोनदा लिहायचं आहे का x² y म्हणजे x² आणि y³ y² तर नाही लिहायचं आहे. आपलं फक्त आन्सर काय लिहायचं आहे, 6 कोइफिशियंट्सची प्लस केलेली आहे आणि व्हेरिएबल्स ॲज इट इज लिहिलेले आहेत.
पुढचा आहे 3xy² - 3xy² ऑब्विअसली हे कट आउट होणार आहेत, आन्सर येणार आहे 0. सेकंड राहिला y³ + y³, मग त्याचा आपला आन्सर येईल प्लसची साईन टाका, कारण ते y³ला काय आहे प्लस आहे दोन्ही ठिकाणी, कॉमन जी त्याची साईन आहे ती टाकली प्लस 2y³. पहिल्याचा आन्सर होतं पहिल्याचं आपला आन्सर होतं 6x² + 2y³. दुसऱ्याचंही म्हणजे या पद्धतीने केल्यानंतरसुद्धा आपला आन्सर आलेलं आहे 6x² + 2y³. पण याच्यामध्ये काय होतं आहे, एकच फॉर्म्युला जो आहे म्हणजे एक प्लसचा आणि एक मायनसचा तेवढाच यूज होतो आहे. आपण पहिल्या पद्धतीमध्ये बघितलं त्यावेळेला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युलेज आपण त्याच्यामध्ये वापरलेले आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने आन्सर सोडवा, कोणत्याही पद्धतीने ह्याची तुम्ही प्रॅक्टिस करा, पण तुमचे आन्सर्स हे सेमच येणार आहे. त्यावेळेला पटकन जो आठवला पद्धत त्या पद्धतीने तुम्ही आन्सर काढू शकता.